नमस्कार, मी नीता. कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. जवळ येत आहे संक्रांत. त्यासाठी मी बनवली आहे भोगीची भाजी. स्टेप पहिली. सर्वात आपल्याला भाज्यांची तयारी करून घ्यायची आहे. भोगीची भाजी बनवण्यासाठी कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त कितीही भाज्या आपण घेऊ शकतो. आणि त्या सीझन मधल्या, जसं आता थंडीमध्ये तुम्ही बघणार की वेगवेगळ्या भाज्या मार्केटमध्ये बऱ्याच काही आलेल्या आहेत. तर कोणत्याही भाज्या आपल्या घरात उपलब्ध असतील त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो. किंवा मिक्स भाजी कुठे 30 रुपये पाव किलो, कुठे जसा एरिया असेल त्याच्यानुसार भेटते, पाव किलो अर्धा किलो घ्यायची. तर याच्यामध्ये मी घेतले आहेत हे कॉर्न घेतले, जे माझ्याकडे होतेच घरामध्ये. पावट्याची शेंग घेतली आहे, हे आपले पापडी ज्याला आपण बोलतो. ही फरसबी घेतली आहे, गवार घेतली आहे, बोरं घेतली आहेत, तुरीच्या शेंगांचे दाणे घेतले आहेत थोडे, आणि शेकट्याच्या शेंगा सुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत. 2 वांगी कापून पाण्यामध्ये भिजत ठेवली आहेत. जे वाटप आहे ते करण्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं तुम्ही काही घेऊ शकता. इथे मी 1.5 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. अर्धी वाटी मी घेतलेले आहे शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि या भाजीमध्ये आलं, लसूण, कांदा याचा शक्यतो वापर नाही केला जात. जर तुमच्या भागामध्ये तुम्ही करत असाल तर नक्कीच आलं लसूण पेस्ट तुम्ही वापरू शकता. कांदाही तुम्ही वाटपामध्ये घालू शकता. कारण प्रत्येक ठिकाणी भोगीची भाजी बनवायची ही वेगवेगळी पद्धत आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी इथे कापून घेतले आहेत. फोडणीसाठी 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. हा 1.5 टेबलस्पून मी घेतला आहे गरम मसाला. हा 2 टेबलस्पून मी घेतला आहे घरात जो वापरतात रेग्युलर आम्ही, तो मालवणी मसाला. तुमच्या घरात जो तुम्ही मसाला वापरता तो घ्या, किंवा लाल मिरची पावडर घेतली तरी चालेल. जर तुम्ही लाल मिरची पावडर जेवढी चमचे घ्याल तेवढा थोडंसं जास्त गरम मसाला घ्यायचा मग. आणि ही आहे पाव चमचा हळद. प्रथम तवा माझा चांगला गरम झालेला आहे म्हणून मी इथे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे हे चांगले भाजले गेले आहेत, हे आता मी काढून घेते. आता हलकेसे मी थोडेसे तीळ भाजून घेत आहे. तवा हा खूपच चांगला गरम झाला आहे, त्याच्यामुळे मी जास्त भाजणार नाही आहे. तीळही चांगले भाजून झाले आहेत. आता थोडंसं आपण तेल घालून खोबरं भाजून घेऊया. गॅस केला आहे मी स्लो. कोथिंबीर पण इथून थोडी घालत आहे, कढीपत्त्याची पानं घातली आहेत. इथे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एखादी हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. याला आता भाजून घेते. हे खोबरंही आता चांगलं भाजलं आहे बघा, कलर बदलला आहे, सुगंध सुद्धा खोबऱ्याचा यायला लागला आहे की समजायचं खोबरं हे भाजलं गेलं. आता हे मी काढून घेते. आता बनवूया वाटप. त्यासाठी सर्वप्रथम घालत आहे शेंगदाणे. शेंगदाण्याचं वाटपच करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे सालं नाही काढत आहे. शक्यतो वाटप करताना मी सालं नाही काढत, कारण शेंगदाच्या सालांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं आणि जे आपल्या हेल्थसाठी, शरीरासाठी खूप चांगलं असतं. आणि जे तीळ भाजून ठेवलेले त्यातले थोडेसे तीळ मी ह्याच्यामध्ये घालत आहे. सर्वच तीळ नाही वापरायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. वाटपामध्ये थोडेसे मी तीळ घालत आहे. तर आता हे थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेते. ते तिसरी आता आपण भाजी करायला घेऊया. तर घ्यायची आहे कढई, पॅन. 2 टेबलस्पून तेल लागेल आपल्याला. जिरं आणि कढीपत्ता याची फोडणी दिली आहे आता मी. जिरं हे चांगलं तडतडलं पाहिजे, फुललं पाहिजे. जिरं हे चांगलं फुलतंय आपलं. तर आता खाली आपण इथे टोमॅटो, गॅस करायचा आहे मध्यम, आणि चांगले आपण टोमॅटो बारीक करेपर्यंत, नरम होईपर्यंत शिजवायचे. झाकण लावून ठेवते 2 मिनिटासाठी. टोमॅटो ही बऱ्यापैकी नरम झाली आहे. आता आपण जे वाटप करून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं मी इथे 1 ग्लास पाणी घालत आहे.
आणि इथेच आपण आता इथे मसाले घालूया. हळद, गरम मसाला, रेग्युलर आपण वापरतो तो मसाला घ्यायचा आहे तुमच्या घरातला. आता मी घालणार आहे भाज्या. सर्व भाज्या मी एकत्रच घालणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेलचं बटन दाबायचं, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करायचं. त्याने काय होणार, जे मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार. तर फक्त रेसिपी बघू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मराठी गृहिणीला सपोर्ट करा. तर सर्व इथे मी भाज्या घालून घेतल्या आहेत. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे पाणी आहे आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. जर रस्सा भाजी हवी असेल तर पाणी जरा जास्त घाला. तर मी ते घालत आहे आता पाणी, कारण भाकरीसोबत ही जी भाजी असते आपण बाजरीच्या भाकरीसोबत खातो, तर थोडी पातळ असलेली चांगली. भाजलेले तीळ टाकले आहेत आता मी. परत मी मिक्स करून घेत आहे. आणि आता चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठही घातलं आहे मी. गॅस ठेवायचा आहे थोडासा मीडियम आणि भाज्या आता आपल्याला 15 मिनिटापर्यंत चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. त्याला लावूया आपण झाकण आणि भाज्या शिजवूया करूया. वाव, मस्त सुगंध सुटलेला आहे. भाज्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत. तर आता मी करत आहे गॅसला ऑफ आणि भाजी करूया सर्व. तर या पद्धतीने भोगीची भाजी बनवून बघा. कमेंटला मला कळवा कशी झाली आहे तुमची भाजी. तर भाजीला गार्निश करूया. त्यासाठी मी घातली आहे कोथिंबीर आणि थोडेसे भाजलेले तीळ. इंस्टाग्रामला मला फॉलो करा. कोणतीही रेसिपी तुम्ही माझी ट्राय कराल, बनवाल, त्याचे फोटो तुम्ही इंस्टाग्रामला सेंड करू शकता. मग त्याचा एखादा व्हिडिओ बनवूया किंवा कम्युनिटी पोस्टमध्ये मी ते पोस्ट करेल. तुम्हालाच प्रश्न पडला असेलच की घरी शांतता कशी, युक्ता कुठे गेली. हा आहे युक्ताचा मित्र अर्णव आणि ही माझी मुलगी युक्ता. हे बाहेर खेळत होते क्रिकेट. काय पाहिजे बेटा? बॉल पाहिजे. जेवायचं नाही आहे? अरे माम पडते. बॉल भेटलेला आहे आणि ती चालली आता परत खेळायला. हाय कर सोनी, इकडे बघ, इकडे बघ. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.